राज किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आपल्या आहारामध्ये ज्वारी खाण्याचं प्रमाण खूपच कमी आहे आणि ज्वारीमध्ये खूप पोषक तत्वे असतात। आपण एखाद्या वेळेस भाकरी वगैरे बनवतो, मी तुम्हाला ज्वारीच्या पिठापासून एक खूपच छान स्वादिष्ट रुचकर अशी एक डिश दाखवणार आहे। हेवी ब्रेकफास्ट म्हणून ही खूप छान डिश आहे, ज्वारीच्या पिठाचे गट्टे। ही डिश तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही जरूर आठवड्यातून एखाद्या वेळेस तरी ही डिश कराल, अशी ही रुचकर स्वादिष्ट अशी डिश आहे। तर मग बघूया आपण ज्वारीच्या पिठाचे गट्टे। सर्वप्रथम आपण एक मिक्सिंग बाउल घेऊ आणि त्याच्यामध्ये 1.5 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे। दीड कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घेऊ। नंतर याच्यामध्ये 2 हिरवी मिरचीचे बारीक तुकडे केले आहे, हिरवी मिरची घालून घेऊ। आणि 1 चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे आणि थोडीशी कोथिंबीर। पाव चमचा ओवा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ, पाव चमचा तिखट आणि 1 चमचा तेल घेतला आहे। आणि याच्यामध्ये 1 चमचा आपण दही घालून घेऊ आणि चिमूटभर सोडा। अर्धा चमचा धना पावडर आणि 1/2 चमचा हळद, हे एवढे सर्व घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये थोडं थोडं आपण पाणी मिक्स करून याचं घट्टसं असं पीठ बनवून घ्यायचं आहे। पाणी एकदम जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं। आता आपलं छान पीठ मळून झालं आहे। नंतर हे पीठ घेऊन असे थोडेसे लांब टाकायचे, असे हे बनवून घ्यायचे आहे। अशा आकाराचे सर्व आपण या पिठाचे बनवून घेऊ। माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करा। धन्यवाद। असे हे आपले 5 लांबट आकाराचे गोळे तयार झाले आहेत। गॅसवर एका भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावर ही एक चाळणी ठेवू आणि चाळणीला पूर्ण ऑइलने ग्रीस करून घेऊ। नंतर ह्याच्यामध्ये आपण हे रोल जे बनवून घेतले होते ते रोल ठेवून देऊ। नंतर ह्याला आपण
15 मिनटं झाकून मीडियम फ्लेमवर वाफून घ्यायचे आहे. आता 15 मिनटं झाले, छान वाफ आली आहे. छान शिजले आहे. हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे बऱ्यापैकी थंड झाले आहे. आपण ह्याचे अर्ध्या अर्ध्या इंचाचे असे पूर्ण ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे असे आपण सर्व तुकडे करून घेऊ. असे कट झालेले गट्टे तुम्ही जर फ्रीजरमध्ये ठेवले तर 2-3 महिनेसुद्धा छान राहतात. फ्रोजन गट्टे होऊन जाईल. आणि तुम्हाला हवे असेल, घाईच्या वेळेस तुम्हाला नाश्ता करायचा असेल, तर हे अर्धा तास आधी काढून नंतर तुम्ही शॅलो फ्राय करून हे खाऊ शकता. शॅलो फ्राय करायसाठी अगदी 2 मिनटं लागेल, कारण हे आपले सगळे शिजलेले आहे. त्याच्यामुळे हे तुमच्या छान उपयोगी पडेल. गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि याच्यामध्ये 1/4 चमचा मोहरी आणि 1/4 चमचा जिरे घालून मोहरी आता तडतडायला लागली आहे. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तीळ आणि कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग. नंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून नंतर आपण हे जे कापून घेतले आहे 1/2 इंचाचे ते याच्यामध्ये घालून त्याला छान मिक्स करून घ्या. त्याला झाकण लावून थोडंसं 1-5 मिनटं खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ. ज्वारीच्या पिठाचे गठ्ठे तयार आहे खाण्यासाठी आणि खूप मस्त टेस्टी अशी डिश आहे. नाश्त्यासाठी तर खूपच छान डिश आहे. लहान मुलांना पण खूप आवडेल अशी आणि हेल्दी डिश आहे. मी टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व केलं आहे. टोमॅटोची चटणी माझ्या रेसिपीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. या चटणीसोबत हे ज्वारीच्या पिठाचे गट्टे खूप टेस्टी लागतात. आणि तुम्हाला जर ही माझी डिश आवडली तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.